शकू आते गावली आमची. होय होय. अक्षयचं लगीन कधी आता विचारतं. विचार कमेंट मध्ये सांग कधी आता. कधी आहे लगीन अक्षयचा? लगीन देवांची लग्न आजच. आता अक्षयचा नंबर हा. चल सोना लुटू जाऊया. जाते. नमस्कार, मी अक्षय नेरुरकर. मालवणी विरान बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या टायटलवरून तुमच्या लक्षात इला असतलाच आजचा जो व्हिडिओ तो कशाचो हा. तर आज हा विजयादशमी दसरो आणि दसऱ्यानिमित्त प्रत्येक कोकणात आपल्या सगळीकडेच उत्सव साजरा केला जाता. तर आता आपण बघूया नारायण मंदिर म्हणजे आपला मालडीतला. जसं मी दरवेळी तुमका तिकडचा जो कार्यक्रम असतो तो आपल्या व्हिडिओद्वारे तुमका सगळ्यांका मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर तसंच आजचो व्लॉग पण सेम तसोच हा. आजचो त्यांचा जो दसरो म्हणजे दसऱ्याचा जो उत्सव तो कसो साजरा केला जाता मालडीतलो तो आपण बघूया. आता आपण डायरेक्ट जाऊया नारायण मंदिरात. ऑलरेडी मला उशीर झालेलो आता तिकडे सगळे मित्र माझे फोन करतात. तर आता आपण जास्त इकडे वेळ न घालवता डायरेक्ट तिकडनं सुरुवात करूया. मालडीत आपण चाळा देवाकडे जातलो. तिकडनं नंतर मग तिकडचं सगळं फिरण वगैरे कशा पद्धतीत आपण साजरा केलं जातं तो आपण जास्त बोलण्यापेक्षा आपण डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करूया. लवकरच आपल्या या चॅनलचे 5000 सबस्क्रायबर कंप्लीट होतले आहेत आणि तुमची जर थोडीशी मदत माका मिळाली, सगळ्यांनी जर व्हिडिओ शेअर केल्यानी सबस्क्राईब केल्यानी तर नक्कीच आपण 5000 कंप्लीट करू आणि त्याच्यापेक्षा जास्त पण करू. नवीन असेल तर नक्कीच तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरही कोकणातले व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर व्हिडिओ आपण चला सुरुवात करूया. इकडनं डायरेक्ट आपण जाऊया आता नारायण मंदिरामध्ये. हो हां
ही पूर्ण गावातली गर्दी आणि आजूबाजूचे सगळे जे लोक आहेत म्हणजे जे रिलेटिव्ह वगैरे आहेत ते सगळे इकडे इलेले आहेत आपल्याकडे सोना लुटूसाठी. आता थोड्याच वेळात सोना लुटतील. श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लारो मुरुडो विनायकमणो चिन्तामणि देवनं ऋणाद्रौ गिरिजात्मजौ सुवरदौ विघ्नेश्वरं ओधनं ग्रामोरान्दणसंस्थिते गणपति पूर्या सदा मङ्गलं गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी चरयो महेन्द्रतनया चर्मन्वती वेदिका विप्रावेत्रवती महासुरनदी साताचया गंडकी पूर्ण जले समुद्र सरिता लक्ष्मीपदेर्मंगलं आली लग्न घटी समीपनवरा देवोनिया वागना मधुवर्ग पूजन करा अंतःपरा तेरा कृष्णवधूवरान करणे दोघे करा वाजंत्रे बहुगर्भवान करणे लक्ष्मीपदे मंगलो
बाई काय थंडा घेतो तू तुझी काळजी आहे रे आमच्या तर इकडे शेव खातात सगळेजण आणि थंडा पितात सगळे झाले पाया पडण झाले सगळा ओटी वगैरे भरून झाली सगळ्यांची इकडे देव आपल्या मंदिराकडे थांबले होते आणि बाळाकाच्या दुकानात बाळा काका आमचं किती होय तुका 4 दोन खाला आणि तकडे जाऊन विकतलं की काय ते देवळाकडे नेऊन हो एवढा खाई आवडला तुमका तर मित्रांनो झरवाडीत रस्तो गेलो हा माळली मधलो आपलं खाली जो नदीकडे गेलो तो रस्तो आणि ह्यो झरवाडीत रस्तो गेलो हा एका आड्यातलो रस्तो म्हणतात आता इकडनं आपण पावनाई मंदिरकडे जातलो म्हणजे नारायण मंदिर एका साईडला राहिला आणि पावनाई मंदिर दुसऱ्या साईडला राहिला तर आता पावनाई मंदिरकडे आपण बाहेर पडतलो हे आपल्या हवीचा घर शेवटचा घर मित्रांनो पावनाई मंदिरकडनं सरळ आपल्या पुढे रस्तो मिळताना परत आपल्या मसुरा रस्तो म्हणजे टांगमोडा मसुरे रस्तो ना ते काय जॉईंट होता म्हणजे नारायण मंदिरकडे जो रस्तो असता तोच त्या रस्त्याकच परत जॉईंट झालो आणि आता आम्ही जातो बाजारात आपल्या स्टुडिओकडे तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो दसऱ्या एकदा सोना लुटतात त्याच्यानंतर मग प्रत्येक गावात वेगवेगळे प्रथा परंपरा असतात तर मालडी गावातलो जो दसऱ्याचा सण जो उत्सव तो तुमका कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ सोबत भेटू तोपर्यंत बाय बाय